सर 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 किती वर्ष वाट पाहायची रे मला नाही आता राहत शांत या लोकांनी माझ्या नातीला पळवलं शांत हो शांत हो आई शांत हो शांत हो शांत हो शांत नको नको अग नको तुम्ही कमल तू आलीस अजय तुम्ही इथे कशा पर ही कमल कोणे मला सांगा तुम्ही का कमल म्हणून हाक मारता मला नेहमी अग तू कमलच आहेस माझी कमल किती वर्षांनी भेटतेस ग आणि हे काय तुझं तुझ्या बाळाकडे अजिबात लक्ष नाही हा त्या लोकांनी त्याला पळवलं ना ग अहो तुम्ही काय बोलताय आजी अहो मी कमल नाही मी श्रेयसी आहे अहो आता लग्न झालंय माझं मला बाळ वगैरे काय नाहीये हो आणि तुम्ही काय म्हणालात मला मगाशी आणि का म्हणालात तुम्ही दोघांनी मिळून काय चालवलंय हो काय प्रकार आहे हा सगळा हे बघा मला खात्री आहे की मी माधव केळकरांचीच मुलगी आहे म्हणून तुम्ही का मला कमल म्हणून हाक मारता काय चालवलंय सगळं मला काही कळेल का ही माझी आई आहे आणि हे तुम्हाला ज्या नावानं हाक मारते ना ती माझी श्रेयू अनिकेत आणि मला इथे पाहिलं तर रागवेल तू पुढे थांब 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 आजी माझ्या मला बोलायचंय हो तुमच्याशी भेटायचंय तुम्हाला पण ते आता शक्य नाही आमच्या घरी ना 2 दिवसांनी पूजा आहे तुम्ही आमच्या गावात हा पण मी आता निघते नाही मला जायला हवा आजी थांब कमल कुठे जात असतेस सारखी आताच तुला चक्कर आली होती हो ते इथे तिथे अजिबात जाऊ नकोस सॉरी मी जरा परिसर निहाळत होते छान आहे नाही आणि होते गुरुजी म्हणाले ना मगाशी की मागच्या झाडाला रुमाल बांधून इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा पूर्ण होते म्हणून हो का तर अजून कुठली इच्छा पूर्ण व्हायची राहिली नाही मला वाटलं माझ्याशी लग्न झालं तर तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या असतील ऑफकोर्स अरे मी जस्ट बघायलाच गेले होते थोडीशी वेडी आहेस ना तू अरे बाळा कशी आहेस बाई बरी आता अण्णा बरं एक काम करायचं आता तुम्ही सर्वांनी आता आपापल्या खोलीमध्ये जाऊन विश्रांती घ्या आम्ही जरा पुजाऱ्यांशी बोलून येतो काही माणसंही आलीत गावातली भेटायला त्यांना भेटून येतो निघा तुम्ही आज रात्रीच आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत अण्णा म्हणजे आपण आजचा दिवस इथे नाही का राहू शकत नाही आज रात्रीच निघायला हवं एकतर तुझी तब्येत बरोबर नाहीये आणि अवधूतचे संन्यासी काय म्हणाले होते आठवते ना हो अण्णा हो अण्णा कशासाठी धोका पत्करायचा चला आज रात्रीच निघायचं आम्ही आलोच तुम्ही जा आज विश्रांती घ्या चला
हल्ला पाती काम आजोबा बोला वर हाँ बोला वाले काय झालं काही प्रॉब्लेम सांगतो ना श्रेयसी बद्दल बोलायचं आहे आम्हाला तुझे आजोबा श्रेयसी बद्दल सांगतो तिचं काही चुकलं का चुकलं तिचं काहीच नाही आहे पण तिच्या बाबतीमध्ये काहीतरी चूक झाली आहे असं सारखं वाटतंय आम्हाला काहीतरी असं विचित्र घडलंय ज्यामुळे ती आम्हाला अस्वस्थ वाटते म्हणजे नाही मला समजलं नाही म्हणजे कुलदेवतेच्या दर्शनावरनं येत असताना आम्ही तिच्याकडे बघत होतो सतत मुलगी अस्वस्थ वाटली मनात काहीतरी वादळ चाललंय असं वाटत होत पण मला असं काही वाटलं नाही तुम्हाला का असं वाटतंय अरे अनिकेत तुझ्या आणि आमच्या नजरेमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे तुमच्या मनामध्ये एवढीशी जरी चलबिचल झाली ना तर ते आमच्या नजरेतून कधी सुटत एक काम कर श्रेयसीला जाऊन विचार नेमकं काय चाललंय ठीक आहे आजोबा तुम्ही सांगताय तर विचार तुम्ही तिला पण मला असं काही वाटत नाही की काही गंभीर घडलंय म्हणून नाही नसेल तर आनंदाचीच गोष्ट आहे पण असेल तर मात्र त्यावर गांभीर्याने विचार व्हायला हवा हे असं लपवून ठेवणं बरं नाही नवरा बायकोच्या संसारामध्ये एकमेकांच्या मनामध्ये असं जर काही दडवून ठेवलं तर त्याचे भीषण परिणाम होऊ शकतात संसार सुखाचा व्हायचा असेल तर त्याच्यामध्ये पारदर्शकता असायला हवी अशी एकही गोष्ट असता कामा नये जी एकमेकांची एकमेकांना माहीत नसेल तरच संसार टिकतो फुलतो वाढतो पण एवढीशी जरी गोष्ट एकाने जरी दडवून ठेवली तर त्याची मुळं धरून पुढे एवढा मोठा वृक्ष होतो की संसार टिकत नाही त्यामुळे तिला जाऊन विचार की असं दडवून ठेवायची तिची सवय जर असेल तर ती वेळीच मोडली पाहिजे तिला जाऊन विचार तिच्याशी प्रेमाने बोल नसेल तर दत्ताची कृपा ठीक आहे असं आता लगेच जाऊन बोलतो मी तिच्याशी आणि थँक्स हे कशाबद्दल तुम्ही किती काळजी करता आमची त्याबद्दल अरे या घराण्याचा कुटुंब प्रमुख आहे मी सगळ्यांची काळजी आम्हाला करायलाच हवी जा जाऊन तिच्याशी बोल जा ठीक आहे आजोबा लगेच चाल आणि घेतला काही वावग वाटत नाहीये आम्हालाच तेवढ्या श्रेयसीच्या बाबतीमध्ये काहीतरी गंभीर घडलंय असं सारखं का वाटत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद ती भेटली पण काही बोलताच नाही आलं तू तिच्या जवळ जाऊ नाही दिलंस ना मला आता ते लोक तिला परत घेऊन जाणार मग माझी नात मला केव्हा भेटणार तुला तुझी मुलगी नाही का रे शोधायची अरे तिला नक्की माहिती असेल माझी नात कुठे येते आपण तिला नंतर भेटू आपण त्या लोकांसमोर तिला भेटलो असतो तिच्याशी बोललो असतो तर परत गडबड झाली असती आणि ती म्हणली आहे ना नंतर भेटू म्हणून आता कुठे भेटणार ती आपल्याला आणि ती आपल्याला कुठे शोधेल आपल्यालाही माहित नाही ती कधी येणार आहे ते माहिती असत तर मी नदीवर जाऊन बसले असते कुठे असेल रीती चल मला तिला भेटायचं चल अगं आई आता कुठे जाणार आणि कुठे शोधणार तिला तू अरे तिच्या गावात जाईन तिने मला पूजेला बोलवलंय ना ते नंतर आपण जाऊ ना तिला भेटायला नाही मला तिला भेटायचंय मला जायचंय मी जाते अगं आई
अगं असा हट्ट करू नकोस ग. अगं ती म्हणली ना परत भेटू म्हणून आणि तुझी ना तुला नक्की भेटल. देवाच्या अभिमानात काय कोणाला, पण एक उपकार केलेत आपल्यावर. त्या मुलीला आपल्या समोर आणून आणि ते भी कमलचे चेहरे, हे करण्यामाग काहीतरी कारण असेलच ना. पण त्या देवाच्या मनात काय आहे तो ते देवच जाणे. आज तिकडे राहायला मिळालं असतं तर खूप बरं झालं असतं. ते आजी आणि काकांना भेटून काहीतरी बोलता आलं असतं मला. आता कधी भेट होईल? हां, मी त्यांना पूजेला बोलावलंय खरं, पण एवढ्या दूर येतील का ते? आणि आले तरी त्यांना या गावात आणणं येऊ देतील का? पण हे असं का होतंय मला? का असं वाटतंय की हेच माझं खरं गाव आहे? कोण आहे ही कमल? आणि दर वेळेला ते आजी मला भेटतात आणि कमल म्हणून का हाक मारतात बरं? नुसता भुगा झाला डोक्याचा. ते काका सुद्धा कसं म्हणाले मला? आणि हे मामा डाडू पण ना, या एका बाबतीत मला काहीच सांगत नाही. काहीतरी आपली गुळमुळ उत्तर देत असतात सारखी. सगळं काय नक्की? कोणाला विचारू मी? कोणाला सांगू? अनिकेतला सांगितलं तर तो टेन्शन घेईल आणि मग मला कशाचा शोध घेऊ देणार नाही. आणि या गोष्टीच्या मुळापर्यंत गेल्याशिवाय मला काही चैन पडणार नाही. नाही नाही, मी अनिकेतला आत्ताच काहीच सांगणार नाही याबद्दल. पण मला हे शोधून काढायचंय, त्या देवळाचा, गावाचा आणि त्या आजीचा काय संबंध आहे माझ्याशी? माझ्या या प्रश्नांना उत्तर आहेत का? आल्या आल्या लागलीस ना कामाला? देवाचं दर्शन घेऊन आलीस ना? काय आराम बिराम करता येतच नाही की काय तुला? तुला सांगू का, मी हे सगळं स्वतःहून केल्याशिवाय ना सगळं व्यवस्थित आहे असं वाटतच नाही मला. होते नाही हे तिकडे होते ना तरी तेच होते विचार डोक्यात. रखमाने झाडलोट केली असेल का? तुळशीला पाणी दिलं असेल का? दादूने ती सामानांची यादी आणली असेल का? मला तर वाटतं ना, मला तो एक आजारच झालाय बघ. असं सतत वाटतं की माझ्या इतकं व्यवस्थित कोणी करणारच नाही. तेही खरंच आहे म्हणा, पण आता झालं ना समाधान? मग आता जाऊन आराम कर. काही उरलं असेल तर उद्या सकाळी बघ, घर काही कुठे पळून जात नाही. जरा आईकडे बसून सांगा बघ देवदर्शन कसं झालं. बसली आपली आवरावरी कर. अगं देवदर्शन ते देवदर्शनासारखं नेहमीच. अभिषेकासारखा अभिषेक झाला अगदी साग्र संगीत. हा मध्येच श्रेयसी चक्कर येऊन पडली. काय सांगतेस तू आणि का म्हणे? अगं प्रवासाने असेल नाहीतर दगदग झाली असेल तिला काय माहिती. पण आज जे काही तिथे चाललं होतं ना ते सगळं विचित्रच होतं. अगं तिथे एक म्हातारी बाई भेटली आणि ती श्रेयसीला स्वतःची सून म्हणून घेत होती आणि श्रेयसीला सारखं विचारत होती की माझी नात कुठे आहे, माझी नात कुठे आहे. नंदिनी, मी तुला पहिल्यापासूनच सांगत होते बघ, या मुलीमध्ये ना काहीतरी गडबडच आहे. मी सांगते तुला, त्या दोन घटनांचा काहीतरी संबंध असला पाहिजे. आई आई या दोन्ही घटनांचा काहीही संबंध नाही. तू होताना कृपा करून उगच तुझ्या डोक्यामध्ये दोनाचे चार करत राहू नकोस. आराम कर चल, आता खूप रात्र झाली. हा मी पण निघतेच आहे, चल ये. काहीतरी भानगड आहे ना, शोधून काढायला पाहिजे. चला रेणुका बाई, कामाला लागा आता त्या. कसं वाटतं आता शिव? प्रवासामुळे त्रास झाला असेल? नाही रे, असा काय प्रवास केला आपण? ठीक आहे मी. श्रेय तुला एक विचारू?
खरं सांगशील? तुला काही प्रॉब्लेम आहे? खरं सांग. अरे असं का विचारतोय? मला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि काय प्रॉब्लेम असेल तर मी सांगणार नाही का तुला? नक्की. हो प्लीज, तुला कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला सांगशील. हो रे नक्की. काय झालं मग आजोबांना असं का वाटतंय? काय वाटतंय आजोबांना? त्यांना असं वाटतंय की तुला काहीतरी प्रॉब्लेम. तुला माहितीये त्यांनीच मला इथे पाठवलं तुला विचारायला की तुला काही प्रॉब्लेम आहे का. त्यांना तू फार अस्वस्थ वाटतेस. मी? अरे नाही रे, मी व्यवस्थित आहे. हो हे बघ, आजोबा कधी चुकत नाही. आणि आता तर मलाही तू अस्वस्थ वाटतेस. शेव खरं सांग, तू माझ्यापासून काही लपवत नाहीयेस ना? अरे नाही रे, मला माहित नाही आजोबांना असं का वाटलं, पण मी बरी आहे. आणि मला सांग, तुझ्याशी लग्न झाल्यावर मला आणखी कसला प्रॉब्लेम असणार आहे? अगं मी तेच सांगितलं आजोबांना, पण आजोबा मला म्हणाले माझी अनुभवी नजर कधी चुकू शकत नाही. अरे नाही रे, खरंच काही नाही. हा कदाचित चक्कर आली होती मला म्हणून असं वाटलं असेल त्यांना. आणि चक्कर थकव्यामुळे आली. आणि सकाळपासून काही खाल्लंही नव्हतं ना आपण, म्हणून कदाचित. उलट ते गाव मला खूप आवडलं, ते राहायची इच्छा होती माझी. तसं असेल तर मग ठीक, पण शेव प्लीज माझ्यापासून काही लपवून ठेवू नकोस. तुला कसलाही प्रॉब्लेम असेल तरी मला येऊन सांग. तुला असं वाटेल की मला टेन्शन येईल, येऊ दे टेन्शन, पण तरीही मला येऊन सांग. कारण तू जर का मला सांगितलं नाहीस ना तर मला खूप वाईट वाटत. आणि मला नेहमी तुला हसताना बघायचंय. कारण तू मला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? नाही रे आणि खरंच तसं काही नाहीये. आणि असेल तर सांगे ना मी तुला तसं. आणि एक सांगू, नको रे इतकी काळजी करू माझी. मग किती करू? आता करतोस ना, त्यापेक्षा थोडीशी कम. नाहीतर मग हे असं होतं, कळलं?